राज्यामध्ये रासायनिक पदार्थांचा वापर करून बनावट पनीर तयार करणाऱ्यांविरोधात अन्न आणि औषध प्रशासन विभागाने आता कठोर भूमिका घेण्याची तयारी दर्शवली आहे। यासाठी स्वतंत्र धोरण तयार केलं जात असून प्रस्तावित कायद्यामध्ये कडक शिक्षा आणि दंडाची तरतूद सुद्धा केली जाणार आहे। दूध भेसळ प्रकरणांमुळे नियंत्रण त्यावर मिळवण्यासाठी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याच्या धर्तीवर आता नवा कायदा आणण्याचा प्रस्ताव राज्य सरकारने तयार केलाय। त्यामध्ये बनावट पनीर उत्पादकांविरोधातील कारवाईचा सुद्धा समावेश आहे। पनीरमध्ये पाणी, चरबीसह विविध घटकांचं प्रमाण किती असावं या संदर्भात अॅनालॉगचा उल्लेख अनिवार्य करणं, तसंच FDAनं या संदर्भात पावलं उचललेली आहेत। राज्यातील हॉटेल, रेस्टॉरंट्स, फास्ट फूड विक्रेत्यांना मेन्यू कार्डमध्ये पनीर आणि चीजचा अॅनालॉग याचा स्वतंत्र उल्लेख करणं बंधनकारक केलेलं आहे।